आज आपण रताळ्याची उपवासासाठी एक खास अशी रेसिपी करणार आहोत। तर रताळ्यावर असे डाग असतात, माती असते, त्यामुळे आपण येथे पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि रताळे 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे। 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवले होते। आता रताळे आपण चोळून असे घेऊयात आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। तर एकदा ह्या पाण्याने धुतल्यानंतर आपण काढून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या पाण्यानेही पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुतले म्हणजे त्यावरची सर्व घाण, माती, कचरा सगळं निघून जाते। आता चाकूने मागची आणि पुढची बाजू आपण काढून घेऊया आणि त्यानंतर आपण हे रताळे कुकरमध्ये उकडून घेणार आहोत। तर येथे सर्व रताळ्याची आपण मागची आणि पुढची बाजू काढून घेऊया चाकूने। फक्त 3 साहित्यामध्ये ही रेसिपी होते, अगदी झटपट होते। तर येथे सर्व रताळ्याची आपण मागची आणि पुढची बाजू काढून घेऊया। त्यानंतर आपण सर्व रताळे आता कुकरमध्ये घेतले आणि त्यामध्ये रताळे बुडेल एवढं पाणी घालून आपण हे उकडून घेऊया। तर 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत। येथे पाहू शकता रताळ्याच्या वरपर्यंत पाणी आलेलं आहे आणि येथे आपण गॅस सुरू करून घेऊया। 4 शिट्ट्या झाल्यानंतर येथे कुकर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण झाकण काढून घेऊया। तर येथे पाहू शकता तुम्ही रताळे आपले अतिशय मऊसूत असे शिजलेले आहेत। तर 4 शिट्ट्यांमध्ये हे रताळे चांगले शिजले जातात। आता आपण सर्व रताळे काढून घेऊयात आणि त्यांचं सालही काढून घेऊयात। तर येथे सर्व रताळ्यांचं मी सालही काढून घेतलेलं आहे। आता आपल्याला चाकूने त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे। तर उपवासासाठी बऱ्याचशा रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते। झटपट होणारे साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याचे अप्पे, तसेच भकरीचा डोसा, राजगिऱ्याची चिक्की असे बरेच काही पदार्थ आहेत जे उपवासाला तुम्हाला चालू शकतील। त्याच्या सर्व लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याही तुम्ही नक्की चेक करा। तर येथे सर्व रताळ्याचे आपण बारीक तुकडे असे करून घेऊयात। पण कधी-कधी काही रताळे कट करताना त्यामध्ये बघू शकता तुम्ही अशा पद्धतीच्या शिरा असतात, तर त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत। कारण की आपण रेसिपी कुठलीही बनवली की त्यामध्ये मध्ये येऊ शकतात, त्यामुळे आपण सर्व शिरा तशा काढून घ्यायच्या आणि सगळे तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात। अतिशय झटपट ही रेसिपी आपली होणार आहे। यामध्ये आपण दूध घातलेलं आहे, तर साईसकटच मी दूध घातलं आहे। जवळपास मी येथे अर्धा लिटर दूध घातलं आहे आणि आता मी येथे गूळ असं बारीक फोडून घेतलेला आहे। तर 1 वाटी गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये आपण गूळ घालूयात। थोडासा गूळ मी तसाच ठेवते, अंदाज पाहून आपण नंतर ॲड करूयात। तर हे तिन्ही साहित्य मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं। तर येथे पाहू शकता थोडंसं मला गूळ कमी वाटत आहे, म्हणून मी थोडा उरलेला गूळ पुन्हा घालून पुन्हा फिरवून घेतलं। तर अशा पद्धतीने आपली ही रेसिपी तयार झालेली आहे। याला तुम्ही रताळ्याचं शिकरण किंवा रताळ्याचा ज्यूसही म्हणू शकता। तर झटपट ही रेसिपी तयार होते आणि खूप चविष्ट लागते आणि पोटभरीची पण आहे। तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।